आता फक्त पहिलं आम्ही हे पाया करून घेतो. हे पिलर घातलं होतं आम्ही मध्ये सपोर्टिंग साठी. आता त्याच्यात गवत भरून आम्ही आता पॅक करणार. आई हाय डेंगे तोडता. हे बघा अस्सल खेकडे खाता का हातानं उचलत पण नाही आणि भेगो पण गेल्यात. म्हणजे लयच मोठं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी चुकल्यासारखं वाटतं कारण सोबत आहे भावी जियान आहेत, पण आहे मनीषा आमचो बसलेलो टीव्ही बघता. आणि माई झोपलेला. गंधर्व आंघोळीक गेलो, विठ्ठल मासे आणूक गेलो, म्हणजे कुर्ले आणूक गेलो. त्यामुळे सर्व हाय कोण नाहीत, मी आहे. आणि म्हणजे आज गणपती का सुरुवात करणार आहे, गणपती बनवूक सुरुवात करणार आहे. तो जो आमचा गणपती आहे तो 25 कुटुंबाचा गणपती आहे. म्हणजे आमच्या वाडीत जेवढे कोयंडे आडनावाचे आहेत त्यांचं सर्वांचा ह्योच गणपती म्हणजे आमच्या घरातच असता. कारण ह्या कोयंड्यांचा मूळ घर आहे, त्यामुळे आमच्याच घरात तो गणपती असता. बाकी जे कोयंडे आहेत गावात ते प्रत्येक घरात गणपती हाणत नाही. तो एकच गणपती. आम्ही सर्व गावातले कोयंडे बंधू, आमचे सर्व भावकी आम्ही एकत्र येऊन गणपती साजरा करतो. खरंच लय मोठी गोष्ट आहे. आणि तो गणपती हयच घरीच बनवलं जातं. आणि ते पण आमचे पंजोबा बनवायचे पहिले, आता त्याच्यानंतर आजोबा बनवायचे. आजोबानंतर काका आणि पप्पांनी नाही बनवले आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मी बनवलं. त्यामुळे मी लय छोटो असल्यापासून गणपती बनवतो. म्हणजे मी मला वाटतं 5वीत असल्यापासून गणपती बनवतो. गणपती बनवून झाल्यानंतर गणपती दिवशीच आम्ही कलर मारतो. तो पण शेंदूर कलर असता आमचो. आणि सर्व आणि काकेत नाग, परत मुकुटाका, पाखळे असा वेगळा सर्व हा आमची परंपरा ही सर्व वेगळी आहे. आणि ती आम्ही अजूनपर्यंत आम्ही जतन ठेवलो. तर आता मी जाते पाया वगैरे देवाक पडते. त्याच्यानंतर पप्पा माती ठेवतील, पप्पा सुरुवात करून देतील, त्याच्यानंतर मी गणपती बनवून घेईन. तर आज असा सर्व प्रोग्राम हा. आणि विठ्ठलान कुर्ले पण आणले ना भाई, गणपती सुरुवात पण करणार आहे, कुर्ले पण खाणार आहे. कारण काल शनिवार झालो, तुम्ही व्लॉगमध्ये बघला असेल, बायांची भजना वगैरे झाले. आणि आज रविवार हा. त्या आणि आई पण मुंबईसून इलेली आहे. गावठी खेकडे मी पण खाल्ले नाही, त्याच्यासाठी विठ्ठलने आणल्या ना, तर ते पण दुपारी आम्ही खाऊ. तर आपण तुमका दाखवतं. तुर्तास मी आता हे पाया पडते सर्व देवांगा, प्लस मंदिरात जाते, हनुमंताचं दर्शन वगैरे घेऊन येते. आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून नंतर गणपतीक सुरुवात करू. तर आजचा दिवस असो हा. तर चला मंडळी, लेट्स गो. नेटवर्क हा की नाही? नेटवर्क हा, या काय वर आत करतो ना. गणपती बाप्पा मोरया. भटजी काका इलेल्या पूजा. काल गाराणा बघितलं नाही मंदिरात. काल मंदिरात हो हा, तोच तो आमच्याकडे भटजी काका आले. कधी आबा करता, कधी विठ्ठल करता. मी पण करायचो तेव्हा, मी आणि विठ्ठलच करायचे, आबा नाही करायचं. आता गंधर्व तू करता? मग शाळेत जाते मी, नाही ते आणि तो मित्र पण सकाळी सकाळी. आता देवपूजा तर झाली, पाया बिया पडून सर्व झाला. पप्पा गेले तर वाडा तर का आता दूध घेऊन ते इल्ले काय माती ठेवतील, मग गणपतीची सुरुवात करू आम्ही बनव. पण त्याच्या अगोदर विठ्ठलाची पूजा झाली की नाश्ता करून घेतो. कारण लय भूक लागली आहे. मनीष तुका नाही भूक लागली ना? मंडळी येवा नाश्ता करू का? काय माझं कन्फ्युजन होता. माझा विठ्ठल बोलतोय, विठ्ठलाच्या सुट्टी घातल्या मी बोलतोय. तर म्हणजे आंबोळे आणि चाय आम्ही नाही खातो. विठ्ठल झुरके मारून लागले, चाय पिता कप भर मोठा आहे. आणि आंबोळे सॉफ्ट एकदम लय मस्त नाश्ता. माई काय बोलता? आवाज काढून आवाज काढू नको म्हणतात झुरक्यांचो. तर म्हणजे मस्त नाश्ता. आता हे नाश्ता झालो आमचो. काय पप्पा आता वाडा तर का गेले, दूध घालू का ते इले काय माती ठेवतील, मग आम्ही गणपती बनवून सुरुवात करू. तर तुर्तास आधी नाश्ता करून घेतो. पहिला काय, आधी पोटोबा मग विठोबा. विठोबा ना गणपती. हाय सर्व आता तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता हे विठ्ठलान आणि बाकीच्या सगळ्यांनी माती मळून ठेवलेल्या. ते विठे किती गोणी आहे माती? 3 गोणी माती आहे. 3 गोणी माती बनवलेला. म्हणजे गणपती यंदा जड होणारा काका, गणपती जड होणारा. आणि हा एक विठ्ठलान बत्ती वगैरे लावल्या ना, अगरबत्ती लावल्या ना. आता पप्पा येतील आणि माती ठेवून सुरुवात करून देतील, मग आम्ही गणपती बनवून घेऊ. तर पप्पा आमचे इले तो हात पप्पा सरळ करा, आहे तो बघा. हां
व्यवस्थित. हा माती घ्यावा थोडीशी. हे विठ्ठल ते ही परात आहे आण. परात घ्या. काका ये. हो येवा प्रितेशचे बाबा. गारा ना घाला. माती काय एवढी घट्ट आहे का? तर हे पप्पाने माती आता आहे गणपती कामाला सुरुवात करीत की आपल्या चांगल्या मूर्ती त्या चांगल्या साकार होऊ आणि त्यानंतर आपण त्या प्रकारच्या मूर्तीमध्ये मन राहता कामा नये. त्यानंतर मूर्ती सुशोभित दिसेल असे तर महाराजांचा आम्ही आनंद करून घेतो. मोरया मोरया मोरया. तर म्हणजे आज गणपती बनवून सुरुवात केलं. आज पप्पाने माती ठेवल्यानंतर ही सुरुवात केलं. तर साधारण आमची अशी मूर्ती असते गणपतीची, पण ही बैठक थोडी वेगळी आहे. कारण ह्यो पाय आमच्या गणपतीचो असो बस पूर्ण असो टेकलेलो असता आणि ह्यो पूर्ण असो उभो असता. पण तशी मूर्ती काही भेटत नाही, म्हणून साधारण ही सॅम्पलसाठी आम्ही ठेवलं आणि अशी मूर्ती बनवतो. आणि ही आता जेवढी आहे ह्याच्या दुप्पट मूर्ती बनवणार, म्हणजे साधारण एवढी मूर्ती होणार. आज आम्ही सुरुवात केलं तर साधारण 4 दिवस लागतील. 4 दिवसात आमचं गणपती कंप्लीट होईल. आणि सोबत आता सर्व माझ्याबरोबरच आमच्या मंडळाचे सर्व कोंडे बंधू पाहुणे मंडळी सर्व आहेत. ज्येष्ठ नागरिक आमचे सर्व बसलेले आहेत. हे सर्व सपोर्ट का असतात माझ्या. तर चला आता 4 दिवसात घेऊ कंप्लीट होईल. जसं जसं होईल तसा तुमका सर्व आम्ही माहिती देत जा. तर मंडळी आता फक्त पहिलं आम्ही हे पाया करून घेतो. म्हणजे जो खाली लागता ना बेस तो आता चालू आहे. मला वाटतं मग असे आम्ही 10 साडेदहा आम्ही सुरुवात केली. 12 वाजले. आता 12 वाजत गेले. कारण हे पहिला महत्वाचा आहे. ह्या जर उच्च वर येला आणि ह्या बेस जर मजबूत व्यवस्थित झाला ना नंतर मग पटापट होईच आहे. पण पहिला ह्या महत्वाचा. तसा आम्ही आता करून घेतो. हयो गणपती आहेत, ही सर्व पेढी आहेत आणि त्याच्यानंतर आहे पाय वगैरे आहेत. हे ते का पिल्लर आहेत यामध्ये भिंती आहेत हे. आणि ह्याच्यात मग कातो जाणार आपलं, म्हणजे कसा मजबूत राहूसाठी. आणि हे सर्व पिल्लर आहे आणि ह्याच्यात आता कातो भरणार आम्ही. तो तुमका दाखवतो. हे आता फक्त पेढी एवढ्या हाईटने करून घेतो आणि नंतर मग ते सर्व कातो घेतो. कामगार आणि आमचे सर्व मंडळी आहेत मदत करून दिलेली. माई पण गणपती बनवतो आणि मनीष पण माई गणपती जातो. माई फुला बिला घातलाय ना ते पण पूजेक लावले. पूजेत पण गणपती बनवून पूजेक लावले. ते काय दाखव. पोलीस पाटील आपल्या. तर आता हे पिल्लर घातलं होतं आम्ही मध्ये सपोर्टिंग साठी. आता त्याच्यात गवत भरून आम्ही आता पॅक करणार, म्हणजे ह्या मजबूत झाला. आणि त्याच्यानंतर ऐसून याच्यावरती गणपती उभं राहणार. आमचं उभं म्हणजे बसलेलं जा, म्हणजे याच्यात येणार गणपती. गावात बोलत कातो बोलू गावात. हा कातो, सॉरी मिस्टेक, कातो. वहिनी नाही आता जेवण वाढल्या ना आणि हाय सर्व जेव बसल्यात. आई हाय डेंगे तोडता. हे बघा अस्सल खेकडे खाता. आज रविवार असल्यामुळे आज आमच्या घरात खेकडे आहेत आरामात अगदी. आणि हे 2 श्रावण स्पेशल आहेत आमच्याकडे. ह्याच्या दोघांचे श्रावण आहेत, त्यामुळे ह्यांच्या हाय ताटात काय हाता बघा. वालाचा भिरडा, भेंड्याची भाजी गावठी आणि आंब्याने कांदो. कांदो चालता श्रावणात. तर गंधर्वाचो आणि पप्पांचो श्रावण येतोय आमच्या घरात. त्यांच्यासाठी व्हेज बनता स्पेशल. आणि बाकी हय सर्व ह्या लाईनीत आहेत ना ते सर्व नॉनव्हेज खाणारे आहेत. नॉनसेन्स ते श्रावणात खाणारे. ह्या आहे माझा ताट वाढलेला वहिनी. ह्या बघा खेकडे आहेत एकदम पेंदे आणि डेंगे. पेंदे वाढलेले आहेत कारण मला पेंदे लय आवडतं. आणि हय काय डेंगे आणि 4-5 पेंदे आहेत आणि सोलकढी. हो बाय करकरावता. हो माई करकरावता आहे. 2 तोड्यांच्या लाईन मध्ये आता बसतोय मी.
मला तोंडात पाणी सुटलं बा, बोलू नाही होता. मी जेवतोय आता, हे आहे जेवतं, मी आपण आता जेवण घेत आहे. चला तर मंडळी, आता आमचं जेवण खाऊन झाला, कुर्ले वगैरे खाल्लो, हात बी चांगले धुतलो आणि आता आम्ही गणपती करूक बसतो. आज जरा नॉनव्हेज खाल्लं होतं, रविवार असल्यामुळे आणि मी इलंय त्यामुळे ह्यांच्याने सर्व खेकडे वगैरेचे बंदोबस्त केले नव्हतं, तर मी खाल्लंय. आणि मुंबईत तर खातो, पण आता गणपती बनवत होते त्यामुळे खाता नाही होता. पण मी जातीवंत गाभीत असल्यामुळे, मच्छीमार असल्यामुळे आम्ही कंट्रोल नाही करू शकत. रविवार वगैरे तर फुकट घालू शकत नाही, त्यामुळे खाल्लं. तर आता आम्ही शुद्ध वगैरे झालो, तर आता हे बघ माती पण शुद्ध करतं, वली करता माती. तर आता आम्ही गणपती करूक घेतो. चला. हे माती दे, प्लेटी दे, प्लेटी असते तर सुप्रभात मंडळी. तर मंडळी, हो गावातलो आमचो तिसरो दिवस हा. आता नाश्ता विष्टा करून मी आहे खाली जरा शुद्ध हवा घेऊ इलय आणि वातावरण एकदम सकाळचा मस्तच वाटतं. सकाळ म्हणजे आता 9:30 वाजत इल्यात. तर आता मी जात आहे, उरलेलो गणपती हा तो करू घेते, अजून 2-3 दिवस जातील. तर काल कितपत झालो गणपती बनवून तर सर्व तुमका मी आता दाखवतोय. चला माझ्यासोबत. आज विठ्ठल दुटिका गेलो, गंधर्व शाळेत गेलो, मनीष शाळेत गेलो आणि माही फक्त हा. तर आपण मला वाटतं 10 वाजता शाळेत जायत. आणि विठ्ठलाचं पण आम्ही जो इलो तर विठ्ठलाचे पण व्लॉगिंग चालू आहेत, माझे पण व्लॉगिंग चालू आहेत. आम्ही दोघवले व्हिडिओ बनवतो. तर मला वाटतं उद्याच विठ्ठलाचा व्हिडिओ येत, त्याच्यानंतर माझो येत. तर दोघवल्यांचे व्हिडिओ बघा. चला आता आपण जाऊया, गणपती कितपत झालो तो बघूया. चला. पुढचे 2 हात बसवले मी. आज दुपारभरात काम लय कमी झाला आणि आता लंच टाइम झाला, सर्वजण जेव गेल्यात आणि आमचे आहे जेवणकारी जेव बसलेले आहात. हे बघा, अगदी आहे कार्टून बघता बघता, विठ्ठल पण त्यांच्याबरोबर कार्टून बघता. हो बघ, हाय विठ्ठल जेवता, हाय माई जेवता, हाय मनीष जेवता. समोर असल्यामुळे हाफ डे हे दोघे इलेले आहेत आणि गंधर्व 10वीत असल्यामुळे ते का फुल डे क्लास. हां, ते सुटल्यानंतर क्लास असता. आणि हाय माझा जेवण आज बनवलेला भेंड्याची भाजी आणि पडवळीची भाजी, चना डाळ घालून भात आणि ह्या सांबारा कसला चवळीचा सांबारा. तर असा भरगतच जेवण केलेला. तर मंडळी येवा जेवण खाऊन परत एकदा मी आमच्या बांधावरती ह्या फेरफटको मारू का इलय. आणि ह्यो है मासे काढता आमचो शेजारी. तर ते का किती मासे भेटले ते बघूया आपण. चला. काय भेटलो काय? अरे भेटलो वाटता. हां, मी लय म्हणून भेटलो की का रोजच भेटतं तुका? बघूया काय खायचो भेटलो. काय ह्यो मासो खायचो? गरंगाटो खातोय तू? बघूया. रे अरे एवढंस बारको आहे ह्यो तू काय खा? एवढंच भेटतं तुका? त्याच्यावर मोठे पण असतं. काय म्हणतं हे खातस काय तू विकतं कोणा? खातोय पण विकतोय पण. मोठे गावले तर विकतस. आमका हवेत कधी? उद्या अंका नाही, आज सोमवार, उद्या मंगळवार, परवा अंका. पण मोठे मासे हवे, छोटे नको मका. हां चल सुरुवात केल्या ना त्याने. कितवीत असतो तू? 6वीत. मनीष बरोबरच? नाही, तो 5वीत. हां मनीष 5वीत आमचं. ओके ओके काढ. पाणी एकदम स्वच्छ आहे रे. हा बघ तुम्ही बघू शकता, सर्व तळ दिसतं आतलो खालचो. मासे पण दिसतील हे असले तर. एवढा स्वच्छ पाणी झाला. हा बघ लाकूड बिकूड हा पाणी आत.
अरे रे काय आला भेटलो होतो तो हात आहे अजून बसलो. तुझा- लय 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 तुझा ह्या खाल्यानं वाटतं ना मांस खाल्यानं वाटतं. हा, कसं काय लावतं ते का कालू कालवा लावतं हेच बोसतं की कालवा. तर म्हणजे पाणी सुकला ना पाणी सुकला तुम्ही बघू शकतास पोटती लागली आहे. सुप्रभात मंडळी, आजचो तिसरो दिवस हा. काल 2 दिवस झाले गणपती बनवून घेतलंय. तो काल कितपर्यंत आपलो गणपती झालो तो तुमका दाखवतोय आणि आज काय काय बनवणार आहे ते आपण सांगते. चला. विठ्ठलने देवपूजा वगैरे केल्या ना देवाचं आता दर्शन घेतलंय आणि आता पुढचो गणपती बनव जाते आणि तुमका पण दाखवतोय. हय आई बसली आहे इंद्रायणी बघत. ही बघा इंद्रायणी बघता. मनीष रेडी आहे शाळेत जाऊ. मनीषचे मैत्रिणी पण इले ते का नेवका उचलून आणि हय गणपती तुमका दाखवतोय. तर तुम्ही बघू शकतास. लाईट पण लावतोय थांबा. तर काल माझो गणपती इथपर्यंत झालो. हात वगैरे लावून झाले पण हाताचे आता पंजे वगैरे लावचे आहेत. बाकी बहुतेक मी आटपत इलंय. थोडंसं आता फिनिशिंग करूचं हात वगैरे हे तुम्ही बघू शकता. इथपर्यंत गणपती 2 दिवसात झालो. आजचो तिसरो दिवस. आज ती सर्व पंजे वगैरे हाताचे लावेन आणि तोंड वगैरे बाकी उद्या मुकुट सोंड वगैरे उद्याच्या दिवसात सर्व कंप्लीट होईल. तर म्हणजे त्या दिवशी आम्ही काय तो पप्पाही म्हणते काय तो चिपूड नाव विसरलं. तर मंडळी त्या दिवशी आम्ही चिपूड आणलं. तर आता तो मजबूत पिकलो आणि ते का भेगो पण गेल्यात. तर आता तो आम्ही कापतो. आई वाट बघता आम्ही कधी कापतोय तो. पण हावकाच कोण नाहीत ना. गंधर्व मनीष माई विठ्ठल पप्पा आबा कोणच नाही. आम्ही दोघे कापतो खातो आणि त्यांच्या वाट्याचो ठेवून देतो. चला थांबा तुमका दाखवतो. हो बघा चिबूड केवढं एका हातानं उचलत पण नाही आणि भेगो पण गेल्यात. म्हणजे लयच मोठं अक्षरशः फणस असता नाही फणसा एवढं आणि तो पण 200 रुपयाक दिल्यान. स्वस्तच दिल्यान तो आता मी कापतोय. तर ह्यो मी कापतोय आता दाखवते तुमका कसो आजसून हात बघू शकता अक्षरशः कापसासारखा. तर आता ह्यो आम्ही कापतो आणि ह्यो ठेवून देतो बाकीच्या मंडळींका.